बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गोधन चोरांच्या आवळल्या मुसक्या रविवारच्या मध्यरात्री नाशिकहून मुंबईकडे जनावराने भरलेले ट्रक जात असल्याची माहिती बजरंग दल कार्यकर्त्यांना लागताच त्यांनी शहापूर पोलिसांशी संपर्क करून महामार्गावरील आसनगाव हायवेवरच गोधन तस्करी करून कत्तलीसाठी मुंबईच्या दिशेने घेऊन जात असणार हे ट्रक MH04FL2004 हा LP वाहन बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी संशयितरित्या फुडवे हॉटेल लगत अडवला असता त्यामध्ये जनावरे कोंबली आहेत असे समजताच शहापूर तालुक्यातील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीने एकत्र येऊन आसनगावला करत गाडी पकडून शहापूर पोलिसांनी ताब्यात घेतली. या कारवाईमध्ये 9 लाख रुपये किमतीच्या 15 मुक्या जनावरांना यांना जीवदान मिळाले असून आरोपी साजिद अजीज बेग वय वर्ष 35 मुक्काम निंबाळे तालुका संगमनेर जिल्हा नगर याला पोलिसांनी ताब्यात घेऊन भारतीय कलम 176(5) अ कलम 1960(11)(1)(ED)(F)(MoVa)(ka) 184 प्रमाणे या पोलीस निरीक्षक निकम व पोलीस शिपाई तडवी पुढील तपास करीत आहेत. जनावरे गोशाळा आणगाव येथे दाखल करण्यात आली असून यावेळी महाराष्ट्र राज्य प्राणी संरक्षण अधिकारी रवींद्र राऊत विश्व हिंदू परिषद भिवंडी जिल्हा सहमंत्री विजय डिंगोरे बजरंग दलाचे भिवंडी जिल्हा सहसंयोजक जयवंत ठाकरे धर्मप्रसार प्रमुख सुनील पांडे व सर्व बजरंग दलाचे कार्यकर्ते सहभागी होते.